Okay, let us see question 2c. Write the three laws given by Kepler. How did they help Newton to arrive at the inverse square law of gravity? Now, we all know about Newton's inverse square law of gravity, which is also called as Newton's law of gravitation. ज्याला आपण Newton's law of gravitation म्हणतो. Every object in the universe attracts every another object in the universe with a force which is directly proportional to product of their masses and inversely proportional to square of distance between them. हा जो न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन आहे तो डिराईव्ह करण्यासाठी न्यूटनने केपलरच्या लॉजचा यूज केला होता, त्यांचा वापर केला होता. तर केपलरचे 3 लॉज कोणते आहेत? नाउ केपलर वॉज अ सायंटिस्ट हू वॉज वेल बिफोर न्यूटन. तर त्याच्याबद्दल त्या 3 लॉजच्या बद्दल आपल्याला सुरुवातीला सांगायचं आहे. त्याचं स्टेटमेंट द्यायचं आहे केपलरच्या 3 लॉजचं. तर फर्स्ट लॉ काय आहे? केपलर्स फर्स्ट लॉ या ठिकाणी आपण पहिल्यांदा फर्स्ट लॉ आणि सेकंड लॉ बघणार आहोत. थर्ड लॉ जो आहे तो थोडासा मॅथेमॅटिकल लॉ आहे. तो आपण सेपरेट स्लाइडमध्ये बघणार आहोत. Kepler's first law states that the orbit of a planet is an ellipse with the sun at one of its foci. कोणताही प्लॅनेट जेव्हा सनच्या अराउंड मूव्हमेंट करत असतो, सर्क्युलर मोशन परफॉर्म करत असतो, तेव्हा त्याची ऑर्बिट ही परफेक्टली सर्क्युलर नसून ती इलिप्टिकल असते. The orbit of a planet is an ellipse with the sun at one of its foci. एवढाच हा लॉ आहे. त्या प्लॅनेटची ऑर्बिट ही एलिप्स असते आणि एलिप्सचा जो सेंट्रल पॉइंट म्हणू आपण त्याला, 2 असतात त्याला सेंट्रल पॉइंट, फोकस 1 आणि फोकस 2. आणि त्याचं अनेक वचन जे आहे फोकाय. सन कोणत्याही एका फोकसवरती आपण ठेवून त्या प्लॅनेटची जी ट्रॅजेक्टरी असणार आहे, पाथ असणार आहे, तो इलिप्स असेल आणि सन त्या इलिप्सच्या एका फोकसवरती असेल. दॅट इज द फर्स्ट लॉ. The orbit of a planet is an ellipse with sun at one of its foci. बरोबर. ह्याची जर डायग्राम आपण बघितली तर अशी येईल. इलिप्सचा शेप हा असा अंडाकृती असतो. हा जर टेक्निकली करेक्ट इलिप्स आपल्याला काढायचा असला, थिओरेटिकली करेक्ट काढायचा असला, तर त्याची एक ट्रिक पण आहे. ही जी डायग्राम दिसते आहे, दॅट इज द इलिप्स, राइट? हा छोटा जो त्याचा ॲक्सिस आहे, त्याला मायनर ॲक्सिस म्हणतात. डायमीटर सारखाच आहे. आणि हा जो सगळ्यात लांब ॲक्सिस असणार आहे, तो मेजर ॲक्सिस आहे. ऑल दीज पॉइंट्स यांचा जो एक ह्या पॉइंट्सचा ग्रुप जो आहे, त्याला एलिप्स म्हणतात आणि प्लॅनेट ह्या इलिप्सच्या अराउंड सनच्या भोवती फिरत असतो. तर इलिप्सची प्रॉपर्टी काय आहे? बेसिक प्रॉपर्टी की डिस्टन्स ऑफ अ प्लॅनेट किंवा डिस्टन्स ऑफ एनी पॉइंट ऑन द इलिप्स फ्रॉम वन फोकस प्लस डिस्टन्स ऑफ दॅट पॉइंट फ्रॉम अनदर फोकस, या दोघांची जर सम घेतली आपण तर ती नेहमी इक्वलच येते, कॉन्स्टंटच येते, सेमच येते. म्हणजे फोकस 1 टू प्लॅनेट हे डिस्टन्स प्लस फोकस 2 टू प्लॅनेट हे डिस्टन्स, या दोघांची सम करा. जे काही सम येईल त्या प्लॅनेट इथं आला तरी पण तेवढीच येईल, इथं आला तरी पण तेवढीच येईल. जोपर्यंत हा प्लॅनेट एलिप्स वरती असणार आहे तेव्हा ह्या 2 डिस्टन्सेसची सम सारखीच येईल, ती कधी चेंज होत नाही. दॅट इज द प्रॉपर्टी ऑफ द एलिप्स. So our law here states that orbit of this planet is an ellipse, okay, and sun is at one of its foci. कोणत्याही एका फोकसवरती सन ठेवा तेव्हा जो इलिप्स तयार होईल तीच त्या प्लॅनेटची ऑर्बिट असेल. दॅट इज द केपलर्स फर्स्ट लॉ. ओके, प्रिटी मच इझी आहे. आणि सेकंड लॉ काय आहे बघूया. सेकंड लॉ स्टेट्स दॅट द लाईन जॉइनिंग द प्लॅनेट अँड द सन स्वीप्स इक्वल एरियाज इन इक्वल इंटरवल्स ऑफ टाइम. म्हणजे ही जी लाईन आहे, लाईन जॉइनिंग द प्लॅनेट अँड द सन, फोकस 1 टू प्लॅनेट, आपण फोकस 1 ला सन कन्सिडर केलं. तर सन टू प्लॅनेट ही जी लाईन आहे ही जेव्हा हा प्लॅनेट पुढे जाईल तेव्हा काही एरिया, इथे एक सेक्टर तयार होईल आणि काही एरिया ट्रेस होईल. आपण दुसऱ्या डायग्राम मध्ये बघूया.
फॉर एक्झाम्पल इथं दाखवलेलं आहे सन इज ॲट फोकस. ओके, सेकंड फोकस आपण दाखवलेलं नाही. प्लॅनेट अर्थ इज मूव्हिंग फ्रॉम दिस पोझिशन टू दिस पोझिशन इन 1 month ऑफ टाइम. राईट. तर ही जी लाईन आहे अर्थ टू सन कनेक्ट करणारी लाईन, ही या 1 monthच्या पिरियडमध्ये एरिया ए इतका एरिया ट्रेस करते आहे, म्हणजे स्वीप करते आहे. बरोबर. सो 1 month मध्ये एवढा एरिया स्वीप केला आणि दुसऱ्या एखाद्या पोझिशन मध्ये जर आपण बघितलं, या ठिकाणी बघितलं, इथून इथपर्यंत अर्थला जाण्यासाठी तेवढाच वेळ आपण दिला, 1 monthच. तेवढ्याच ड्युरेशन मध्ये इथे सुद्धा जो एरिया ट्रेस होईल तोही इक्वलच असणार आहे. एरिया ए इज इक्वल टू एरिया बी. So the statement is like the line joining planet with the sun sweeps equal areas in equal intervals of time. तुम्ही कुठल्याही पोर्शन मध्ये बघा या एलिप्सच्या, जर टाइम इंटरवल तुम्ही सेम दिला, इक्वल दिला, तर प्लॅनेट कुठूनही मूव्ह करत असो तो सेम ड्युरेशन मध्ये इक्वल एरियाज, सेम एरियाज स्वीप करत असेल. तर ते एरियाज इक्वल असतात हे आपल्याला केप्लरने सांगितलेलं आहे. एरिया ए इज इक्वल टू एरिया बी. The line joining planet with the sun sweeps equal areas in equal intervals of time. इथं आपण 1 month दिला, जर आपण त्याला 1 day दिला तरी छोटासा एरिया ट्रेस करेन. दुसऱ्या ठिकाणी पण 1 day चा टाइम देऊन बघा, तेवढाच एरिया तो ट्रेस करेन किंवा स्वीप करेन. बरोबर. So as long as time interval given to planet is same, the line joining planet with the sun sweeps equal areas in that time interval, right? So this is all the explanation of first law and second law given by Kepler. These are also called as Kepler's laws of planetary motion. Now we can move to the third law given by Kepler. Kepler's third law states that the square of period of revolution of a planet around the sun is directly proportional to the cube of mean distance of the planet from the sun. Square of period of revolution म्हणजे कॅपिटल टी चा स्क्वेअर. पिरियड ऑफ रिव्होल्यूशन म्हणजे कॅपिटल टी. नाव पिरियड ही जी कॉन्सेप्ट आहे किंवा टाइम पिरियड, that is nothing but time required to complete one revolution. That is called as time period, right? त्याचा square is directly proportional to the cube of mean distance of the planet from the sun. Mean distance is small r. म्हणजे एलिप्स मध्ये जेव्हा प्लॅनेट एखादा फिरत असतो तेव्हा त्याचं डिस्टन्स सन पासूनचं जे आहे, सन इज ॲट द फोकस, सन इज ॲट वन ऑफ इट्स फोकाय, राईट. तर त्याचं जे डिस्टन्स आहे प्लॅनेटचं सन पासून ते फिक्स्ड नसतं. मेजर ॲक्सिस वरती जेव्हा प्लॅनेट असेल तेव्हा इट विल बी ॲट द फार अवे डिस्टन्स फ्रॉम द सन, आणि मायनर ॲक्सिसच्या जवळ जेव्हा असेल तेव्हा इट विल बी व्हेरी क्लोज टू द सन. बरोबर. पेरिजी आणि अपोजी असे जे 2 पॉइंट्स आहेत त्याचे. तर मेन डिस्टन्स आपल्याला काढावं लागतं बिकॉज डिस्टन्स इज नॉट ऑलवेज द सेम. लाईक सर्कल वरती जेव्हा रेडियस ही फिक्स्ड असते, एक्झॅक्टली सर्कल जर त्याची मोशन असती, सर्क्युलर मोशन जर असती, तर त्याचं डिस्टन्स हे फिक्स्ड राहिलं असतं. पण इलिप्टिकल मोशन आहे त्यामुळे वी हॅव टू टेक mean distance of the planet from the sun. Mean is average. सगळ्या डिस्टन्सेसचं जर आपण average घेतलं, we can consider it as a radius of its circular motion, right? तर त्याचा क्यूब, r चा क्यूब. So square of period of revolution is directly proportional to cube of mean distance. T square is directly proportional to r cube. That is Kepler's third law. The square of period of revolution of a planet around the sun is directly proportional to the cube of mean distance of the planet from the sun. T square is directly proportional to r cube. ह्याला मॅथमॅटिकली सॉल्व्ह करायचं असेल तर प्रोपोर्शनॅलिटी साइन काढून टाकायचं आणि त्या ठिकाणी इक्वल टू आणि प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट ठेवायचा k. सो टी स्क्वेअर इज इक्वल टू k इंटू आर क्यूब. आर क्यूबला आपण जर लेफ्ट हँड साईडला नेलं तर टी स्क्वेअर डिवायडेड बाय आर क्यूब इज इक्वल टू k होईल. असंही आपण ह्याला लिहू शकतो. आता ह्या टर्म्स आपल्याला सांगितल्या पाहिजेत काय काय आहेत. वेअर कॅपिटल टी इज अ पिरियड ऑफ रिव्होल्यूशन,
That is nothing but the time required to complete one revolution around the sun. R is mean distance. R is mean distance of the planet from the sun, and k is a constant. That is just proportionality constant, right? आता हे खाली जे आपण थोडंसं डिराईव्ह केलेलं आहे ते काही लॉच्या स्टेटमेंटमध्ये येत नाही, पण आपल्याला न्यूमरिकल सॉल्व्ह करण्यासाठी हे इम्पॉर्टंट होऊ शकतं. हा एक फॉर्म्युला आपण काढू शकतो जो की न्यूमरिकल्स साठी उपयोगी आहे. ह्या इक्वेशनला आपण खाली घेऊया. टी स्क्वेअर इज इक्वल टू के आर क्यूब. मग जर समजा टाइम पिरियड एखाद्या प्लॅनेटचा T1 असेल आणि त्याची मीन डिस्टन्स किंवा मीन रेडियस ही R1 असेल, तर T1 स्क्वेअर विल बी इक्वल टू के इंटू R1 क्यूब, राईट? या ठिकाणी टाइम पिरियड आणि मीन रेडियस हे एकमेकांवरती डिपेंडंट आहेत. म्हणजे टीचा स्क्वेअर जर वाढला तर आर क्यूब ही टर्म पण वाढणार आहे आणि टी स्क्वेअर जर कमी झाला तर आर क्यूब ही टर्म पण कमी होणार आहे, राईट? सो फॉर एक्झाम्पल काही कारणामुळे जी रेडियस R1 आहे ती चेंज होऊन समजा R2 झाली. त्याची रेडियस जर चेंज झाली तर टाइम पिरियड पण चेंज होणार आहे. T1 चा T2 होणार आहे, राईट? तर ज्या प्रमाणात R1 क्यूब चेंज होणार आहे तेवढ्याच प्रमाणात T1 चा स्क्वेअर चेंज होणार आहे. सो के जो त्यांचा फ्रॅक्शन असणार आहे, त्यांचा जे रेशो आहे, डिव्हिजन आहे, तो फिक्स्डच असेल. बरोबर? T1 स्क्वेअर इज इक्वल टू के R1 क्यूब. जर आपण टाइम पिरियड T1 चा T2 करत असलो, तर रेडियस जे आहे R1 चे R2 करावे लागेल. सो T2 स्क्वेअर इज इक्वल टू के इंटू R2 क्यूब असं आपल्याला करावं लागेल. ह्याचा जर मॅथेमॅटिकल सिग्निफिकन्स किंवा मॅथेमॅटिकल मीनिंग आपण बघितलं तर एवढंच आहे की टी स्क्वेअर डिवाइडेड बाय आर क्यूब ह्या दोघांचा जर आपण रेशो घेतला, या दोघांचं जर आपण डिव्हिजन घेतलं, तर ते नेहमी कॉन्स्टंट येतं. प्रोपोर्शनल गोष्टींचा नियम हाच आहे. जेव्हा दोन व्हेरिएबल एकमेकांना प्रोपोर्शनल असतात, डायरेक्टली प्रोपोर्शनल असतात, तेव्हा एक वाढल्यानंतर दुसरा पण वाढतो. समजा एक्स वायला डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, तर एक्स डिवाइडेड बाय वाय ह्याचा जो काही रेशो येणार आहे, ह्याचं जे काही एक फ्रॅक्शन डिव्हिजन येणार आहे, ते डिव्हिजन नेहमी इक्वलच येईल. म्हणजे एक्स जर दुप्पट झाला तर वाय पण दुप्पट होतो. समजा एक्स 2 असेल आणि वाय 4 असेल. एक्सचा 4 दुप्पट झाला, एक्स 4 झाला आणि वाय पण लगेच दुप्पट होईल, 8 होईल. म्हणजे 4 डिवाइड बाय 8 ते पण 1/2 येणार आहे. आणि सुरुवातीच्या ज्या व्हॅल्यूज होत्या 2/4 ते पण 1/2 येणार आहे. म्हणजे त्याचं डिव्हिजन जे आहे ते नेहमी इक्वलच राहतं. बरोबर? मग ह्या के ला काही बदलायची गरज नाही आपल्याला. के ला केच ठेवायचंय. जेव्हा T1 टाइम पिरियड आहे तेव्हा पण आपण केच ठेवलंय. T1 आणि R1 असताना आणि T2 टाइम पिरियड आणि R2 मीन डिस्टन्स असताना आपण केच कॉन्स्टंट ठेवलेला आहे. बरोबर? T1 स्क्वेअर इज इक्वल टू के R1 क्यूब, T2 स्क्वेअर इज इक्वल टू के R2 क्यूब. तर ह्या दोन इक्वेशन्सचं डिव्हिजन करू. Dividing this equation by this equation, T1 square divided by T2 square is equal to काय येईल? K R1 cube divided by K R2 cube. K cancel होईल आणि T1 square divided by T2 square is equal to R1 cube upon R2 cube. म्हणजे T1 by T2 whole square is equal to R1 by R2 whole cube. This is an important relation. हा एक फॉर्म्युला आहे न्यूमेरिकल सॉल्व्ह करण्यासाठी. जोपर्यंत आपल्याला लॉ विचारलेला आहे, फक्त लॉच विचारलेला असेल तर फक्त स्टेटमेंट लिहावं लागेल आणि त्याचं मॅथेमॅटिकल एक्सप्रेशन लिहावं लागेल आणि मॅथेमॅटिकल एक्सप्रेशन मधल्या टर्म्सचा नाव काय काय आहे ते लिहावं लागेल. कॅपिटल टी इज period of revolution, r is mean distance of a planet from the sun, and k is proportionality constant. So what does the Kepler's third law state? Kepler's third law states that the square of period of revolution of a planet around the sun is directly proportional to the cube of mean distance of the planet from the sun. म्हणजे तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे फक्त t square is directly proportional to r cube. ह्याच्यावरूनच आपल्याला वर्डिंग लिहिता येईल. t square is directly proportional to r cube, right? So this is all about Kepler's third law. Now we have to see how these laws, particularly Kepler's third law, helped Newton derive Newton's law of gravity, right? So we'll just see that part.
आता आपल्याला बघायचंय केपलर्स थर्ड लॉचा वापर करून आपण न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन किंवा इनव्हर्स स्क्वेअर लॉ ज्याला म्हणतात, तो कसा डिराईव्ह करू शकतो. आपल्याला यासाठी या रिलेशनचा यूज करायचा आहे. स्पीड इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम. आता प्लॅनेट जेव्हा इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये सनच्या अराउंड फिरत असतो, तेव्हा त्याची मीन रेडियस आपण स्मॉल आर कन्सिडर करतो. तर त्याने एका रिव्होल्यूशनमध्ये किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलेलं असेल, त्या सर्कलच्या त्या इमॅजिनरी सर्कलच्या सर्कम्फरन्स इतकं डिस्टन्स ट्रॅव्हल केलेलं असेल. दॅट इज 2πr circumference of the circle. Distance traveled by planet in one revolution is nothing but circumference, that is 2πr. त्या डिस्टन्सच्या ठिकाणी आपल्याला ठेवता येईल. आणि टाइम किती लागतो एक रिव्होल्यूशन कंप्लीट करण्यासाठी? टाइम पिरियड इतका टाइम लागतो, दॅट इज कॅपिटल टी, राईट. v इज इक्वल टू 2πr डिवाइडेड बाय कॅपिटल टी. नाव दुसरी जी गोष्ट आपल्याला वापरायची आहे इनव्हर्स स्क्वेअर लॉ प्रूव्ह करण्यासाठी, ती सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला. जेव्हा सर्क्युलर मोशन परफॉर्म करत असते कोणतीही गोष्ट, तेव्हा सेंट्रिपिटल फोर्स इज अ मस्ट फॉर सर्क्युलर मोशन, राईट. त्याचा फॉर्म्युला काय आहे? एफ इज इक्वल टू एम व्ही स्क्वेअर बाय आर. या ठिकाणी आपण ह्या व्ही ची व्हॅल्यू ठेवू शकतो एम इंटू व्हीच्या ठिकाणी 2πr बाय कॅपिटल टी चा स्क्वेअर डिवाइड बाय आर. तर आता इथं आर चा स्क्वेअर होईल बघा, आणि खाली डिनॉमिनेटर मध्ये एक आर आहे, त्यासोबत एक आर कॅन्सल होईल. तर एफ ची व्हॅल्यू काय येणार आहे? एफचं एक्सप्रेशन काय येणार आहे? एम इंटू 4π स्क्वेअर आर डिवाइड बाय टी स्क्वेअर. सो दिस इज नथिंग बट सेंट्रिपिटल फोर्स का फॉर्मूला, ओनली वी हैव रिप्लेस्ड v, राइट, बाय यूजिंग 2πr डिवाइड बाय कॅपिटल टी. ओके. तर आता आपल्याला इनव्हर्स स्क्वेअर लॉ या ठिकाणी आणायचा आहे, आणि न्यूटनच्या इनव्हर्स स्क्वेअर लॉचा जो फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये डिनॉमिनेटरमध्ये आर स्क्वेअर पाहिजे, म्हणूनच त्याला इनव्हर्स स्क्वेअर लॉ असं म्हणतात. म्हणजे फोर्स इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ डिस्टन्स, स्क्वेअर ऑफ आर. सो मल्टिप्लाइंग अँड डिवाइडिंग बाय आर स्क्वेअर. आपण इथं आर स्क्वेअर आणतोय, बरोबर. डिनॉमिनेटर मध्ये जर आणायचं असेल तर आपल्याला न्यूमरेटर मध्ये पण लिहावं लागेल ते, फॉर नॉट चेंजिंग द व्हॅल्यू ऑफ दिस इक्वेशन. एफ इज इक्वल टू एम इंटू 4π स्क्वेअर आर क्यूब होईल. इथं ऑलरेडी एक आर आहे. आर स्क्वेअर ने वर पण मल्टिप्लाय करतोय आपण आणि खाली पण मल्टिप्लाय करतोय. वर मल्टिप्लाय केलं आर क्यूब झालं, खाली आर स्क्वेअर येईल, बरोबर. तर का आपण हे आर क्यूब डिवाइड बाय टी स्क्वेअर जे आहे ह्याचा वापर करू शकतो. आर क्यूब डिवाइड बाय टी स्क्वेअर आपण जर सेपरेट केलं तर आर क्यूब डिवाइड बाय टी स्क्वेअर इज नथिंग बट 1/k according to Newton's Kepler's third law, right? According to Kepler's third law, t square divided by r cube is constant. That is, t square is directly proportional to r cube. तर r cube पण t square काय होईल मग? 1/k होईल. तर या ठिकाणी आपण एक कॉन्स्टंट ठेवू शकतो 1/k. 1/k पण कॉन्स्टंटच असणार आहे, बरोबर. तर इथे m 4π स्क्वेअर डिवाइड बाय आर स्क्वेअर k असेल. आता या ठिकाणी m इज मास ऑफ अर्थ किंवा प्लॅनेट जो काही मूव्ह करतो, या ठिकाणी आपण अर्थ कन्सिडर केलं. अर्थचा मास ते कॉन्स्टंट आहे. 4 इज कॉन्स्टंट, π स्क्वेअर इज कॉन्स्टंट आणि k इज प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट. सो ओनली आर स्क्वेअर इज द व्हेरिएबल. तर या सगळ्या कॉन्स्टंटला आपण जर बाजूला काढलं आणि ते कॉन्स्टंट लिहिलं तर 1/r स्क्वेअर फक्त शिल्लक राहतं. दॅट मीन्स आपण इक्वल टू आणि कॉन्स्टंट या ठिकाणी प्रोपोर्शनॅलिटी साइन ठेवू शकतो. तर एफ इज प्रोपोर्शनल टू 1/r स्क्वेअर. F is inversely proportional to r square. That means force is inversely proportional to the square of distance. That is nothing but inverse square law of Newton. आपण काय केलं या ठिकाणी? फक्त जो सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला आहे mv स्क्वेअर बाय आर, त्याच्यामध्ये v ला रिप्लेस केलंय बाय 2πr अपॉन कॅपिटल टी, डिस्टन्स अपॉन टाइम. v काढून ती व्हॅल्यू ठेवली आणि नंतर तिथं आर स्क्वेअर मल्टिप्लाय डिवाइड केलं आणि कॉन्स्टंटच्या टर्म्स बाजूला काढल्या. मग आपल्याला हे एक्सप्रेशन मिळतं. सो दिस इज हाऊ वी डिराइव्ह न्यूटन्स इनवर्स स्क्वेअर लॉ ऑफ ग्रॅव्हिटी बाय युजिंग Kepler's third law. All right. Now let us move to the next question.